बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. रवळनाथाच्या नावानं चांग भलं या जयघोषानं संपूर्ण भुईबावडा नगरी दुमदुमून गेली. गावाचा पारंपरिक शिमगोत्सव म्हणजेच सरता खेळ यंदाही मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत रंगलेल्या या उत्सवानं गावात आनंद आणि जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. पाहूयात या भव्य सोहळ्याची खास झलक.